विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आपल्या सह्याद्री ट्युटोरियल्स या चॅनलचे ऑलमोस्ट 94,000 प्लस सबस्क्रायबर आहेत। ओके, छान। पण मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट प्रामाणिकपणे मला मान्य करायची आहे इथं की ही माझी सुरुवात आहे। या वर्षीच्या बॅचला मी स्ट्रॅटेजी द्यायला सुरुवात केली, डेली टार्गेट आम्ही प्रोव्हाइड करतोय। हळूहळू आम्हाला सुरुवात करायची आहे। हां, जुने सबस्क्रायबर आहेतच, धन्यवाद, पण नवीन सबस्क्रायबर मिळवायचे आहेत। मी तुम्हाला सांगतो, थोडीशी एक रिक्वेस्ट करतोय, तुम्ही चॅनलला लाईक करा। ओके, तुमचे कमेंट्स वाचतो मी, ठीक आहे, कमेंट्स करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ चॅनल शेअर करा। यूट्यूब अल्गोरिदम सुद्धा मग आपलं चॅनल प्रमोट करेल। ओके, त्यामुळे तुम्हाला एक रिक्वेस्ट काय करतोय की जास्तीत जास्त मुलांपर्यंत, मित्रांपर्यंत चॅनल शेअर करा। आजचं टार्गेट काय बघा, मी तुम्हाला सांगतो, फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स। ओके, सुरुवातीला सांगतो की मॅथ्स मध्ये प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन सेक्शन 2 ज्यात कॅल्क्युलस आहे, डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन, डिफरन्शियल अवघड वाटतं बऱ्याच मुलांना, पण प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशनचा व्हिडिओ मी जी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे फक्त 24 मिनिटाचा आहे आणि 24 मिनिटात हा टॉपिक फिनिश होणार आहे, लक्षात घ्या। त्यामुळे पहिल्यांदा आज सुरुवातीलाच प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशनची रिव्हिजन करा। ओके, आणि मी दिलेत ना तेवढे प्रॉब्लेम झाल्यानंतर टेक्स्टबुक मधले प्रॉब्लेम बघा, सगळं तुम्हाला इझी वाटेल। ओके, फिजिक्स मध्ये ना बँकिंग ऑफ रोड्स जे रोटेशनल डायनामिक्स मध्ये पार्ट आहे तो मी व्हिडिओ मध्ये दिलेला आहे, ते तुम्ही फिनिश करा। मी सांगू का तुम्हाला, त्याचा डायग्राम परफेक्ट करा रे। तुम्हाला फोर्सेस एकदा का रिझॉल्व करायला जमलं ना, बँकिंग ऑफ रोड, मग व्हेकल अलॉंग हॉरिझॉन्टल रोड, वेल ऑफ डेथ, त्याच्यानंतर कर्व्ड रोड, मॅक्सिमम स्पीड, मिनिमम स्पीड, ह्या सगळ्यांचे एक्सप्रेशन तुम्हाला एकदम इझी जमतील, पण व्हिडिओ मी छान एक्सप्लेन केलेलं आहेच। बरं, केमिस्ट्रीचा मी कोणताही व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड करत नाही आहे, लक्षात घ्या। का, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की केमिस्ट्रीच्या सगळ्या डेफिनेशन्स एकदा परफेक्ट करा। ओके, सोल्युशन पासून अगदी जेवढे सेक्शन 2 मध्ये टॉपिक आहे त्यात सुद्धा डेफिनेशन्स आहेत। डिफाइन इथर, डिफाइन फिनॉल, डिफाइन अल्कोहोल, डिफाइन अल्किल हलाइड, आणि जिथं असेल तिथं क्लासिफिकेशन लक्षात घ्या। मग हे एक प्रश्न तुम्ही करायचे। डेफिनेशन सोल्युशन मध्ये आहेत, ओके, डेफिनेशन थर्मो मध्ये पण आहेत, डेफिनेशन सगळ्या टॉपिक मध्ये ऑलमोस्ट आहेत। 10 ते 15 मार्काला, 70 मार्काचा पेपर असतो ना, फुल लेंथ म्हणूया आपण बोर्डचा पेपर, त्यातले 10 ते 15 मार्काला डेफिनेशन्स असतात आणि अतिशय छान, म्हणजे छानच प्रतिसाद मिळतो, लक्षात घ्या। म्हणजे मी माझ्या ऑफलाईन क्लासमध्ये ऑब्झर्व केलंय, जबरदस्त। ओके, अगदी 11 स्टँडर्डच्या मुलांसाठी सुद्धा मी डेली टार्गेट द्यायला सुरुवात केलेली आहे आणि 12:30 वाजता आम्ही ते टार्गेट प्रोव्हाइड करतोय। पण होतंय काय, परत तेच यूट्यूब अल्गोरिदम, मग एक व्हिडिओ 6 वाजता, एक व्हिडिओ 8 वाजता आणि एक व्हिडिओ 12:30 वाजता। मग 8 वाजताचा व्हिडिओ यूट्यूब कडून प्रमोट केला जात नाहीये, मला माहिती आहे। ओके, मग व्ह्यूज खूप कमी होत आहेत, पण माझी इच्छा काय, टाइम टेबल लक्षात ठेवा ना, यानुसार तुम्हाला व्हिडिओ मिळाले की तुम्ही ते मित्रांबरोबर शेअर नक्की करा। ठीक आहे, मग ऑल द बेस्ट, धन्यवाद।